नमस्कार. बालभारती कथा विश्व इयत्ता दुसरीतील ही छान अशी कविता हेमंतराव मुश्रीफ ह्या कवितेचे कवी. झोका. झुई झुई झोका झाडावर टांगा, झोक्यासाठी लावा भराभरा रांगा. झुई झुई झोका झाडावर टांगा, झोक्यासाठी लावा भराभरा रांगा. गुळ खोबरं पेढा आणा कुणी शेंगा, आळीपाळी बसू नका करू दंगा. गुळ खोबरं पेढा आणा कुणी शेंगा, आळीपाळी बसू नका करू दंगा. वर खाली वर झोका आला वेगा, पोटामध्ये माझ्या गुई गुई गुंगा. वर खाली वर झोका आला वेगा, पोटामध्ये माझ्या गुई गुई गुंगा. उंच गेला झोका दादा झाला ठेंगा, ताई लावा कुल्या डिंग डिंग डिंगा. उंच गेला झोका दादा झाला ठेंगा, ताई लावा कुल्या डिंग डिंग डिंगा. गार गार हवा शहारते अंगा, मजा आली किती वारा घाली पिंगा. गार गार हवा शहारते अंगा, मजा आली किती वारा घाली पिंगा. आई देते झोका खेळा आला रंगा, सुख मोठे कुठे याच्याहुनी सांगा. आई देते झोका खेळा आला रंगा, सुख मोठे कुठे ह्याच्याहुनी सांगा. इयत्ता दुसरीतील ही छान अशी कविता. कवीने खूप छान अशा पद्धतीने झोक्यावर बसणाऱ्या मुलीचे, तिच्या कुटुंबाचे आणि निसर्गाचेही वर्णन केले आहे. त्यातून नैसर्गिकता आपल्याला दिसून येत आहे. झोका जसा वर जाईल तसे तिला आकाश जवळ होत आहे. तिचे भाऊ बहीण, तिची आई, सगळे बाकीचे तिला ठेंगणे दिसत आहे. झोक्यावर बसलेल्या मुलीला आनंदही तेवढाच आणि झोक्यावर बसणाऱ्या मुलींनाही आनंदही तेवढाच. सगळ्यांना झोका खेळण्याची ओढ आहे आणि निसर्गामध्ये होणारे छान असे बदलही तिला दिसत आहेत. कविता खूप छान आणि कवितेचे बोलही खूप छान, वर्णन खूप छान पद्धतीने केलेले आहे. कविता कशी वाटली तुम्हाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि झोक्यावर बसलेले मुलीचे चित्र तर खूपच छान आहे, तेही नक्की सांगा. अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.